आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन। आजच संपर्क साधा। डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग। संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92। वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत। कोकणातील निसर्ग सौंदर्यावरती रील्स तयार केल्या पाहिजेत। त्या रील्स जगभरातील पर्यटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत। कोकणातील सर्वांग सुंदर असलेलं निसर्ग सौंदर्य आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचवण्यासाठी कोकणातील क्रिएटर्स रील्स व मीम्सच्या माध्यमातून यशस्वी ठरतील असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे। पाहूयात। आपल्या कोकणामध्ये पूर्ण कोकणापट्ट्यावर असंख्य क्रिएटर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत आणि आपल्या रील आणि मीम्सच्या माध्यमातून आपल्या कोकणाला, आपल्या गावाला, आपल्या वाडीला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पद्धतीने प्रमोट करतात। महत्त्वाच्या मुद्द्यावर मत पण प्रदर्शन करतात आणि त्याचबरोबर पर्यटनाला पण चालना करतात। आता हे बिचारे आपल्या पद्धतीने कोकणाला मोठं करण्याचं काम करतात, पण आम्ही या कोकण सन्मान या उत्सवाच्या निमित्ताने यांना सगळ्यांना एकत्र करून त्यांना सन्मान देणं, त्यांना अजून प्रमोट करणं आणि त्यांना व्यासपीठ देणं, ह्या पद्धतीचा एक छोटासा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून केलेला आहे। आता आजचं हे पूर्ण वातावरण तुम्ही पाहिलं असेल, कसं सगळे एकत्र आलेले आहेत। उद्दिष्ट आमचं एवढंच आहे की आमचं कोकण अजून मोठं झालं पाहिजे, जगभरात प्रसिद्ध झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पर्यटक इथे येऊन इथे रोजगाराला चालना भेटली पाहिजे, या उद्दिष्टाने हा केलेला छोटासा प्रयत्न। तुम्ही कॅमेरा इकडे तिकडे फिरवलात तर तुम्हाला कळेल की उत्साह आहे लोकांमध्ये, म्हणजे ह्या कंटेंट क्रिएटर्सना हा पहिला व्यासपीठ ह्या निमित्ताने भेटत आहे आणि दरवर्षी हा कोकण सन्मान आता आम्ही यांच्यासाठी घेऊन येऊ। नवीन यूट्यूबर्स तयार होतील, नवीन क्रिएटर्स तयार होतील आणि त्यांनाही जगाच्या समोर आणण्याचं काम आम्ही कोकण सन्मानच्या माध्यमातून करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।